हॅलो, वेलकम टू माय चॅनल स्टडी बेस्ट. तर आज आपण बघणार आहे 10th स्टँडर्ड संस्कृतचा ग्रामरमधला पहिला पार्ट निबंधलेखन. तर निबंधलेखनमध्ये आज आपण 3 टॉपिक पाहणार आहोत. मम प्रिय खग, मम प्रिय कवी, मम प्रिय नेता. तर आपल्याला एक्झाममध्ये 5 मार्क्सचा निबंधलेखनवर प्रश्न येतो. त्या प्रश्नामध्ये तुम्हाला 5 पैकी 5 मार्क्स जर मिळवायचे असेल तर हे 3 टॉपिक तुम्हीच व्यवस्थित करा. मॅक्झिमम 98 to 99% पॉसिबिलिटी आहे की या 3 टॉपिकमधला तुम्हाला एक तर टॉपिक तुम्हाला एक्झाममध्ये असेल. जर तुम्ही हे 3 टॉपिक जर केले तर तुमचे 5 मार्क्स फिक्स होतील एक्झामसाठी. तर यासाठी आपल्याला स्टुडंट्सने रिक्वेस्ट केली होती की संस्कृत ग्रामरचे व्हिडिओ बनवावे. त्यामुळे मी पहिला जो आहे निबंध लेखनावर मी स्टार्ट केलेला आहे संस्कृत ग्रामरचा व्हिडिओ. तर व्हिडिओ स्टार्ट करूया.